ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते. कोकणातील चिपळूण जवळील मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाट हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. चिपळूणमध्ये पडत असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक बंद करण्यात आली आहे. परशुराम घाटात दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सध्या हलक्या वजनाची वाहतूक कळंबस ते आंबडस लोटे मार्गे वळवण्यात आली आहे. परशुराम घाटाला पर्याय म्हणून हा सगळ्यात सोपा व सरळ मार्ग आहे. कोकणातील चिपळूण जवळील मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाट हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सततच्या मुसळधार पावसामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.